आज तुमच्याकडे ना एक छोटीशी मदतीची आणि काय म्हणतात ती प्रेमाच्या आव्हानाची आवाहन करूसाठीचा व्हिडिओ मी गाणं बोलू बोला बोला. आंबे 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 आठवले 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 आठवले. पोरा करतात आंबे आंबे. आता गावीच्या आमचं गेल्या वर्षी व्हिडिओ होतो, इले आंबे 2 पेटे 2 पेटे. या वर्षी बघूक सुद्धा आंबे नाही. काय तुमचं सांगा अजून उष्टावला नाही बघा. मे महिनो अर्धो जाय तिलो. होय, देवगडचे नाही, रत्नागिरीचे नाही, कोकणातले खयलोच नाही. तुमका वाईस दया इली असत ना तर कोणी ते पाठवून द्या. बघा, मागून खाऊक लाज नाही, चोरून खाऊक लाज. होय, तर कोणाचं दया खरीच इली असत आणि कोण असत. गावातले असतील आणि असतील तुमच्याकडे जास्त पैसे देणार ना आम्ही, असे नाही चिकट होत नाही. परम अशा बाबतीत नाही होत. आंबे खाऊ खाऊ ते प्रेमी हो आम्ही. खाऊसाठी पैसे खर्च. त्याच्याबरोबर रेसिपी पण टाकूची आहे ना. हा. आंबे काय झालं माहितीये, यावर्षी केमिकल वाले आंबे केमिकल बघूनच मूड होत नाही की घेऊ की नको घेऊ. आता ते खय जाताल्यात पाण्यात टाकूक, डुबले की चांगले नाही की मी घेण्यातच नाही. माका ते बघवतच नाही ते आंबे. म्हटलं वैदिक चालल्या वैदिक आंबे घेऊन जाऊया रामांचा टप घेऊन जाऊया. मी बारगावात घेतलं की टप घेतलं आणि ते आंबे टाकीत कोण भार्गव. म्हणजे केमिकल की नाही ते बघूचे. तर आमची अशी विनंती, आमचे इले नाहीत त्यामुळे आमची रेसिपी आंब्याचे मी या गावात सुद्धा विचारलंय, तर त्यांनी सांगल्या नाही अजून पर्यंत नाही. सगळ्यांनी नाही नाही नाही. रत्नागिरीक नाही, देवगडाक नाही, राजापुराक पण नाही. आता तुम्ही 3 ठिकाणी मी विचारले. आंबे आंबे करून व्हिडिओ टाकले. हो, आंब्यात लोळत होती पोरा. यावर्षी दोन्ही पद्धती थंड, कारण त्याचा या असा अजून आंबे विचारू तर सांगता नाही बाबा नाही बाबा नाही बाबा. म्हटलं आता तुमकाच विचारतो. असतील तर आमका नक्की सांगा कमेंट मध्ये. असतील तर सांगा, नाही म्हणून पण सांगा. आवडत आमका असं काय नाही. असतील तर सांगा. आमच्याकडे कुणाचा नंबर इलो ना, पण गावातले बाबा, मुंबईतल्यानी नको कॉन्टॅक्ट करू. कोण जर गावात खरोखरचे फसवू नका, विश्वासान सांग तू, कारण भार्गवावर भरोसा असंच नाही. पण आमची पोरा आंबे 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 करतात आणि आंबे व्हायच उष्टावला नाही. आता मे महिनो गेलो, आता जून येतो. पावसात आंबे खायची मजा एवढी चांगली नाही. ते पिचपिचीत लागतं तो. आणि या वर्षी ना काय वट सावित्री पण लवकर येईल, तेव्हा सुद्धा होऊन जाते. रवलेत तर पोरांनी नाही जर कोणाकडे असतील तर 9766549535 नंबरवर आमका कॉल करा, व्हॉट्सअप करा, काय पण करा. आणि किंमत पण सांगा कसे डझन. आम्ही घेऊ तुमका मग फोन करतलो आणि जसं आवर्जून सांगलं. मुंबईवाल्यांनी नको, नाही तर तुम्ही म्हटलं सारख्या मुंबई मुंबई मुंबई, कारण मुंबईत गावतात उगाच आम्ही तुमका खोटा गावतात पण आमका गावचे होय. हा, कलमाचे असतील तर जरूर सांगा. आम्ही खाद्यप्रेमी हो, आंबे खाऊ आमची पोरा म्हणतातच, तर आम्ही घेतलो नक्की. आणि खायना पाठवतो तर गावाचं नाव पण सांगा. असंच नाही की देवगडचेच होयत, पण आंबे गावचे होयत. पायरी सुद्धा चालतील, रत्नागिरीचे असतील तरी चालतील, पण तो गावचोच आंबो होय हापूचो. पायरी माका पायरी. अशा प्रकारे परत किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आंबे इले तर आंब्याची रेसिपी दाखवतो.